आहे की खोटं बोल रेटून ढोल नावाचा काळ गेला होता. लोकांना नीट कळतं आणि खूप मोठमोठे आर्टिकल गेले 8 दिवस 15 दिवस येत आहेत. ती आर्टिकल त्यांनी वाचण्याची काही आवश्यकता नाही कारण त्यांनी खोटंच बोलायचं असतं. ते आर्टिकल लोक वाचत आहेत. जसं मोठ्या बॅनरलाईन असं टाकलं आहे तुम्ही सगळ्यांनी, महाराष्ट्र सरकारचं हे केंद्राच्या मागोमाग पाऊल, ते काही पाऊल बिऊल नाही. हे फस्ट संध्याकाळी लोकांना कळणार ना आज, कारण ते आले सगळे आकडेवारी आले की एक्सरसाइज कमी झाला की कसा त्याचा इफेक्ट होतो. दॅट इफेक्ट इज नॉट रिलीफ. हां, रिलीफ म्हणजे काय तर तुम्ही इतर राज्यांप्रमाणे 20 रुपये 15 रुपये कमी केलं पाहिजे. शरीफ काय म्हणतात तर काय घर वाढवले. असं आहे की विशेषतः पेट्रोल डिझेलचे दर हे जागतिक मार्केटशी जोडलेले असतात. जगामध्ये मिळणारं पेट्रोल डिझेल हे त्या त्यावेळेला ज्या रेटला मिळेल त्या रेटवर केंद्राने आणि राज्याने टॅक्स लावून ते विकायचं असतं. केंद्र टॅक्स जे लावतं त्याच्यामध्ये 100 एक्सपेंडिचर असतात, राज्याला 0 एक्सपेंडिचर असतो. काय काय एक्सपेंडिचर असतात? ते क्रूड असतं. त्या क्रूडला वापरण्यासाठी करण्यासाठी प्रचंड प्रोसेसिंग एक्सपेंडिचर येतो. मग मोठ्या प्रमाणात देशभरामध्ये त्याची वाहतूक करावी लागते, पेट्रोल पंपांना त्याचं कमिशन द्यायला लागतं. हे सगळं केंद्र घेतं. आयतामध्ये त्या फक्त सरकार महाराष्ट्र सरकार घेतं. ते जगामध्ये वाढले की ती बेसिक पर्चेसिंग कॉस्टच वाढते. आत्ता ती कमी न होता जगतिक मार्केटमध्ये केंद्राने 2,20,000 कोटी 2,20,000 crores एवढा भार स्वतःवर घेत, म्हणजे नॉर्मली काय व्हायला पाहिजे होतं जागतिक मार्केटमध्ये कमी व्हायला पाहिजे, झालं नाही. लोकांना राहत मिळावी म्हणून 2,20,000 कोटीचा पर इयर आता लॉस केंद्र सरकारला येणार आहे. तो बोजा सहन करून त्यांनी केलं. आता जागतिक मार्केटमध्ये रशिया युक्रेनमधलं युद्ध नॉर्मलला आलं तर जागतिक मार्केटमधलं रेट पडेल, मग कमी होईल. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.